जिथून बातमी घेऊन उचल बाहेर टाक काय दा मेन काय तुझं कारागीर बबलो बाबा लग्न लागलं आता वाढू कधी घेतो वाढू आता काढून दे तरी मेन कार्यक्रम येऊ ना पाहुणे का बसा आमच्याच वाडीतले पहिले नंबर लावून बसले बोलत राहू देत घेरून सगळं म्हणजे बसासाठी त्यांचं प्लॅनिंग वेगळं जा तू जेव काढून दे रे काय आता साखर सांगा मगापासून सर लग्न लागत जेवण नाही तर आमका ठेवूचं नाही मी हो सांगू होतो नाही तू सांगू होतं पॅन्टीची चैनव लावलेल्या ना मेन तू समोर काय दा तू आबूच्या लग्नात हळदी दिवशी डान्स बघू कसलो कापरा डान्स की प्रत्येकाने वेगवेगळं बसवलं काय प्रत्येकाने वेगवेगळं यो पोटगतीन मेलो यो हात लावता पोटात पाहुणे सध्या जेवची वाट बघतो अजून काही जागा गावत नाही बसा तुम्ही मला ठरवीत नाही काही जेव काढत आता त्याच्यामुळे गोंधळ ठरला पोहे दिसल्या कारण हई गर्दी झाली काय करायचं काय कळत नाही तो बघ तो वळी वाकी देता खांबाक टेकून तो बघ नाही म्हणतो जबतच नाही म्हणतो मेले तो वाचतानच मेले हो गणे काढ रे बाबा चल लवकर चालू आहे का जनता भाजी नाही फणसाची भाजी आहे काय मेनू काय रे हे मेनू काय हे अरे संदीप काय म्हणतो कॉलर वाईज जरा ती सरळ कर जेवण वाढतो हा जेवण हे मेनू काय मेनू काय बघ माझ्या सकाळपासून माझ्या कानावर काही भात गोडी डाळ वाटाण्याची भाजी आणि खीर ह्याच्या व्यतिरिक्त काय असलं तर आता बघू काय फणसाची भाजी नाही फणसच नाही धरले तरी अजून झालेला आहे गोटलो चिंतेता चिंतेता
त्यांचं सगळं हा विचार हॅलो. लग्नाला आलेल्या मंडळीने कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये अशी यजमानांची नम्र विनंती आहे. लग्नाला आलेल्या मंडळीने कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये अशी यजमानांची नम्र विनंती आहे. धन्यवाद. पाहुणे मंडळी जर कुठे आजूबाजूला गेलेले असतील तर त्याने कृपया लवकरात लवकर लग्न मंडपापाशी यायचं आहे. आता जेवणाला सुरुवात होत आहे. जेवल्याशिवाय जाऊ नको, जेवल्याशिवाय जाऊ नको, पण व्यवस्था काय सांगितली नाही. काय आहे ती? ताबो वाढू घेतले ताबो घेतले नाही कारण तू तसं योच जेवण करत आहेस. एकदा बघून हे आधी आमका नंतर पाहुणे. हो आधी आमचा मी तो टेस्ट बघू मग आणि टेस्ट बघणार मी सगळा खाऊन बघणार. मीठ लागला काय बघ. मीठ लागला काय, डाळ कशी आहे सगळा बघतो आणि मग पुढचे माझी जागा आडून ठेवा तू. ती भाजी अरे भाजी एक ना मग जेव. काय रे करीचे खातास की नाही? माका वाटतं करीचे खातास की काय? हां लिहिलेलं नसलं तर खाल्लं असतं. भारीच असतं. हे म्हणतो शुभ लग्न झाले ओ बेंजोवाले, बेंजो जोराने वाजवा ओ बेंजोवाले, बेंजो जोराने वाजवा. स्वातीची आई रडे, स्वातीच्या गुणामुळे कुणीतरी समजावून सांगा ओ बेंजोवाले, बेंजो जोराने वाजवा ओ बेंजोवाले, बेंजो जोराने वाजवा. भाऊ वरमण हा प्रभू पांडुरंग वरमण हा पुत्री मधुकर वरण हा मम म्हणायचं. चला तो खास मुंबईवरनं जेवकच पोटर मगातपासून असा नसा हात फिरवता. हर्षे ह्यो पोटर असा नसा हात फिरवता मगातपासून. अरे बाबा जेव किलो होतं का पिटाळतं काय? अरे येऊन दे पाहिजे जरा जेव पाहिजे जरा. भूक लागली एका साधारण त्याचा अंदाज होतो त्याचा साधारण. अरे घुसलो तर कामाक नाही. एक पत्रावळ देत असतं त्या आधीच पिटाळ काय सांगणार तुका. दिपे तकडे नको लक्ष ठेवू. झाले मगापासून झाला काय रे नंबर नाही लागत हा. मगापासून अकडे तकडे वळवळत असतो. नंबर लागत काय आला डोक्यात मेला पोटार हात फिरवता असा नसा ना बा. चपलो म्हणतो आता ठेवीत नाही. आता नाही मरा आणि बैल येत होतो त्या पाठी पिटाळल्या आधी. थांब आधी आम्ही म्हणला जेवतो म्हटलं मग ये. सागोर सांगता काय नाही आदान बिदान नाही. कोण म्हणता सागर हेच आहे गे का असं ओळी वाकी देतो होमो काय तो साधारण अंदाज केला त्याने 2 वाजता लेट म्हणा. त्यामुळे घराकडे जेव. चला आता येऊ अरे येऊ माझ्याबरोबर येऊ. आयडिया वारी अरे तुझी. तो तुमच्या आधी आधीच बाजूक राहिलो मला नाही म्हणा. हे आधी पोटगतीन मेले आणि मरा का गावले ह्यांच्या नादाका. काय रे नंबर नाही लागत हा. नंबर नाही लागली ती तू लाईन लाव ना लगेच. तू डायरेक्ट काही बसायचा डायरेक्ट. हे बघा जेवणासाठी करते बघा काय ती. तरी काढू दे साफ तरी काढू. हे बघाकडे पापड तळतात. भूक लागली तर पापड का रे असा नसाल काय रे.
माका जेव बसवलास की मी मग थांबतलं शूटिंग करतो हे बघा जेवणाची पंगत बसली आहे दुसरी आमचो का अजून नंबर लागत नाही नंदनचो आणि माझो हे बघा नंदन पोटार सारखं आसन नसन हात फिरवता हो तर मित्रांनो जेवणाची पंक्ती आमची लागले हे बघा प्रत्येकात मागं नव्या तेवढा वाढून देणार भोपे जेवण नाही अजून श्लोक म्हणत नाही रे तू घेऊन ये तर मित्रांनो हीच कोकणातल्या लग्नातली मजा असता मज्जा असतं पंक्तीचा जेवण जेवची मजा पंक्तीतला काय रे खीर वाढूक शिकवता काय तू मज्जा असतं फक्त जेवण टायमार गाव काय काय जेवण टायमार गाव काय म्हणायचं मग मरण काढतं आणि या वाडीत लगीन असलं की असं मारा घेतात कामात राहावं लागतं शेवट कोणा तू वाढणाऱ्यांका वाढणाऱ्यांका शेवटच हव्या तरी बरेच वर्षांनी पत्रावळी गमतो बाबा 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 हे बघा पहिले दाखव दाखव बसत नाही रे बाबा एवढं हे बघा पानांचे आहेत वडाचे आहेत की कसले आहेत वडाचे आहेत होय हे बघा कडनं ह्या लावलेली पानं ही आमची पत्रावळी आहे परंपरा. बघा ही आमची ही आता परंपरा. दिसत नाहीत आता ते कागदाचे इलेत प्लास्टिकचे कागदाचे थर्मोकॉलचे हे पत्रावळी इलेत आणि हे बघा हे पत्रावळी आज बघूक मिळाले जुनी आठवण झाली. बघू का पत्रावळी लावणाऱ्यांका वाटवून झाली असत बाबा मी लावित होतोय पत्रावळी काय रे मस्त बोधू नको हद आणलेली अरे हत मॉपच 2 पिशी आणलेले जया मानिला देव तो पूजून पाहे असा देव कोटून शोधून पाहे जया मानिली देवानो वाणी तया मानिली भक्ती ती पूर्ण मोठी